सो माझी जी लायबिलिटी आहे तो हप्ता माझा कधी गेला पाहिजे, जेव्हा माझ्याकडे हे असेट्समध्ये इन्कम जनरेट आलेलं आहे. लक्षात ठेवा, जर मला इन्कमच नाही झालं तर माझ्याकडे पैसे राहणार नाहीत माझ्या लायबिलिटीला पे करायला. त्यामुळं असेट शूड जनरेट अ इन्कम अँड इट शूड कम फर्स्ट बिफोर आय पे टू एनी वन एल्स. हा सेकंड गोल्डन रूल आहे. दिस इज अप्लिकेबल टू युअर पर्सनल फायनान्स ॲज वेल. तर मूव टू अ नेक्स्ट सेक्शन. ओके, आता दुसरं सेक्शन काय, हाऊ टू इम्प्रूव्ह युअर प्रॉफिटेबिलिटी. ओके, इन द केस ऑफ कॉर्पोरेट और इन द केस ऑफ बिझनेस. ओके, आता हा आपण रूल नंबर 1 जो आपण आत्ता बघितला त्याच्या पर्स्पेक्टिव्हने कसं बघायचं. सो जसं आपण अगोदर बघितलेलं आहे की तुमच्या बिझनेससाठी देर विल बी ऑलवेज असेट्स अँड देर विल बी अ लायबिलिटी. ओके, एक लक्षात ठेवा, पहिल्यांदा म्हणजे असेट्सपासून सुरुवात करूया आपण. असेट्समध्ये देर आर 2 कॅटेगरीज, NPAs नॉन परफॉर्मिंग असेट्स अँड PAs परफॉर्मिंग असेट्स. ओके, तर लक्षात ठेवा की नॉन परफॉर्मिंग असेट्समध्ये सुद्धा 2 कॅटेगरीज आहेत. इसेन्शियल नॉन परफॉर्मिंग असेट्स, फॉर एक्झाम्पल मला फॅक्टरीच्या कामासाठी टेबल लागणार, खुर्च्या लागणार, मला लाईट्स, फॅन, फिक्चर हे लागणार, विच इन आयसोलेशन आर नॉट जनरेटिंग एनी इन्कम, बट दीज आर इसेन्शियल फॉर द प्लांट टू रन. ओके, सो दीज विल बी रिक्वायर्ड फॉर एनी वे. देन सेकंड इज अ नॉट रिक्वायर्ड और नॉट सो इसेन्शियल परफॉर्मिंग असेट्स, नॉन परफॉर्मिंग असेट्स. सो वन शुड मेक, बऱ्याचदा असं असेट असतं की लँड पार्सल आहे माझ्याकडे, मला लागते 1 एकर पण माझ्याकडे 2 एकर पडलेली आहे. सो ॲडिशनल 1 एकर जे आहे इट इज नॉट परफॉर्मिंग, इट इज नॉट जनरेटिंग एनी इन्कम, इट इज जस्ट लाईंग आयडल. ओके, सो दिस नॉन परफॉर्मिंग असेट शुड बी केप्ट इन चेक. गरज असेल तर ठेवा, नसेल तर त्याला काढून टाका. क्लिअर. द सेकंड कॅटेगरी इज अ परफॉर्मिंग असेट्स. माझा प्लांट आहे, माझा प्लांट काम करतो 24/7, माझे जे रिसोर्सेस आहेत ते काम करत आहेत 24/7 शिफ्ट्समध्ये, अँड विच इज जनरेटिंग अन इन्कम. सो वी हॅव टू ऑलवेज ऑप्टिमाइज दिस परफॉर्मिंग असेट्स, कारण दीज आर द असेट्स विच आर रिअली जनरेटिंग अ इन्कम फॉर द ऑर्गनायझेशन. क्लिअर. ओके, नाऊ तुझे परफॉर्मिंग असेट्स शूड परफॉर्म ॲज मच ॲज पॉसिबल. ओके, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे आपण. नाउ कमिंग टू द लायबिलिटी. ओके, जसं आपण सुरुवातीला बोललो की लायबिलिटी म्हणजे काय माझ्याकडे. ओके, मी जिकडनं भांडवल उभारलेलं आहे, जिकडनं पैसे उभारलेले आहेत माझ्या ऑपरेशन चालवायला, कंपनी चालवायला, ती लोक सर्व. सो इथे जर तुम्ही बघाल, सो फर्स्ट इज अ ओनर्स फंड. ओनर म्हणजे बेसिकली अ प्रमोटर, फाउंडर ऑफ द कंपनी. ओके, आणि तो तुम्हाला पैसे देतोय डेफिनेटली टू अर्न समथिंग ऑन दॅट मनी. देन सेकंड इज अ ओनर्स फंड. बेसिकली जे रिझर्व असतात कंपनीच्या बॅलन्स शीटमध्ये, दॅट मनी ऑल्सो बिलॉंग्स टू द ओनर म्हणजे शेअर होल्डर. ओके, सर त्याच्यावरती पण त्याचं काहीतरी एक्सपेक्टेशन असेल. तर थर्ड वन इज अ लोन. बँक लोन देतं, इट इज एक्सपेक्टिंग सम फिक्स रेट ऑफ रिटर्न फ्रॉम द ऑर्गनायझेशन. लास्ट वन इज द क्रेडिटर्स. जे सप्लायर असतात, वेंडर असतात, दे सप्लाय गुड्स टू रॉ मटेरियल टू द कंपनी ऑन क्रेडिट, 1 month credit, 2 month, 3 months credit. Okay, these needs to be paid back in a certain specified amount of time. Okay, so that's why these are the sources of funds, these are the liabilities. कंपनीला हे लायबिलिटीज परत करायला लागणार, पैसे परत द्यायला लागणार. नाउ व्हॉट इज द कॉस्ट. नॉर्मली क्रेडिटर जे असतात, जे व्हेंडर वगैरे असतात, दॅट रेंज फ्रॉम 18 to 24%. तुम्ही बघाल, इट इज बेसिकली बिल्ट इन टू द कॉस्ट ऑफ दॅट सप्लाय. लोन, बँकेचं 10%, 12% फिक्स लोन असतं, EMI कंपनी हॅज टू पे. आता एक लक्षात घ्या, ओनर्स आणि ओनर्सचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, कॅपिटल आहे, हे थोडंसं एक ट्रिकी आहे. बेसिकली आपण बघितलं की व्हेंडर जो आहे तो एक 12 to 18% एक्सपेक्ट करतो, बँक 12% एक्सपेक्ट करते. सो ओनर जो आहे, प्रमोटर जो आहे, फाउंडर जो आहे, ही इज टेकिंग द मॅक्झिमम रिस्क इन दिस व्हेंचर. सो त्याची अपेक्षा नॅचरली खूप जास्त असणार आहे. इट कॅन बी 25%, इट कॅन बी 40%. ओके, सो टेक इट ॲज अ 24% फॉर एक्झाम्पल. ओके, जे इथे मी एक पर्सेंटेज दाखवलेले आहेत, कारण तो मॅक्झिमम रिस्क घेतोय, त्याला एक्सपेक्टेशन खूप जास्त असणार आहे, सगळ्यात जास्त. म्हणून असं म्हणतात की इक्विटी इज द कॉस्टिएस्ट मनी टू बॉरो, टू टेक फ्रॉम द ओनर और इन्व्हेस्टर्स. सो ही इथे 24% हा याचं एक्सपेक्टेशन आहे. 15% लेटेस्ट आहे, त्याचा स्वतःचा पैसा, त्याच्यावरती त्याला रिटर्न्स हवे आहेत. लोन 12% आहे, क्रेडिटर्सचं 18 to 20% आहे. सो वी हॅव टू कॅल्क्युलेट द वेटेड ॲव्हरेज ऑफ कॉस्ट ऑफ कॅपिटल या सर्वांची. ओके,
बट देन दॅट मे नॉट बी अ रिअल कॉस्ट ऑफ कॅपिटल. कारण काय, वेटेड ॲव्हरेज जर या सगळ्यांचं काढलं आपण, इट कम्स टू अराउंड 16-17%. ओके, तर या रेटने जर का मी माझा बिझनेस करायला लागलो तर इट विल अंडर एस्टिमेट माय एक्सपेक्टेशन. म्हणजे ओनर्स जो आहे, अरे म्हणतो माझा मी एवढा धंदा चालू केला, एवढा बिझनेस चालू केला, आय एम टेकिंग द मॅक्झिमम रिस्क, बट आय एम गेटिंग ओनली 16%. इट इज टू लेस. So let us calculate the actual real cost of capital. Okay, so first item is a weighted average cost of capital, which comes to around 12%, let us say, which consists of performing assets and non-performing assets. As we have seen, non-performing assets are not generating any income. Okay, so let us say it is 50% and performing assets are 50% in the organization. So the onus lies on the performing asset to perform more. कारण हे तर इन्कम नाही जनरेट करते NPA. So PA has to perform more and hence दे शूड जनरेट अ प्रॉफिट ऑफ 24%. कारण याचा पण लोड त्याला घ्यायचं आहे NPAचा. ओके, सो लेटेस्ट टेक इट इज ॲज अ 24%. नाऊ सी परफॉर्मिंग असेट, फॅक्टरी वर्षभर सुरू राहते काय, नाही राहत. देर आर वीकली ऑफ्स, देर आर नॅशनल हॉलिडेज, देर आर लोकल हॉलिडेज. ओके, सो अज्युमिंग 1/3 ऑफ द टाइम इट इज नॉट वर्किंग, ओनली 2/3 ऑफ द टाइम इट इज वर्किंग. So again 30% will add into this and it comes to 32%. So this is the real cost of capital. So unless your business or corporation is generating this much percentage of income, your business will not perform or it will not survive. ही खूप खूप महत्त्वाची गोष्ट आहे, आपल्याला विसरून चालणार नाही. Now coming to the next point. Now again going into the balance sheet from the second golden rule perspective. Okay, आता याच्यामध्ये काय बघितलेलं आहे आपण की बॅलन्स शीटमध्ये देर आर असेट्स. ओके, ॲज वी हॅव सीन, आणि असेट्स विल बी लुक्ड विथ अ डिफरंट लेन्स बाय अ बँकर अँड बाय अदर पीपल. ओके, सो बँकर काय विचार करेल की त्या असेट्समध्ये किंवा त्या बॅलन्स शीटमध्ये व्हॉट इज द कॉन्ट्रीब्युशन ऑफ द ओनर. जर ओनरचं कॉन्ट्रीब्युशन जास्त असेल, दॅट मीन्स फाउंडर किंवा प्रमोटरचं कॉन्ट्रीब्युशन जास्त आहे, ही विल बी मोर सिरियस ऑन दॅट. सो फ्रॉम हिज पॉईंट ऑफ व्ह्यू, the company with the highest percentage of owner's contribution, he will prefer to give a loan. Okay, what is the second angle? What is the liability of that organization? ती ऑर्गनायझेशन कडे लोन किती आहेत. फॉर एक्झाम्पल त्याच्याकडे जर का मॅक्झिमम लोन असतील तर बँकर विल बी हेजिटंट टू गिव अ फर्दर लोन टू दॅट ऑर्गनायझेशन. सो दिस इज अ वन लेन्स. व्हॉट इज द सेकंड लेन्स फ्रॉम द गोल्डन रूल टू पर्स्पेक्टिव्ह. Now there are type A, type B and type C kind of organization. Type A means where LTS is equal to LTU. Long-term source of fund is equal to long-term uses of fund. Now what are long-term sources of fund? As we have seen, these are basically long-term bank loans, 5-year, 10-year loans. Okay, with a fixed interest rate. There are owners fund. कारण की ओनरने एकदा फंड दिला की ते इक्विटी तो लगेच काढून घेत नाही. It will remain there for indefinite period of time. Till the time company is performing, it will be with the organization. Okay. सो जे काही माझे सोर्स ऑफ फंड आहे लॉंग टर्म, अँड वेदर आय एम अप्लाइंग इट फॉर द लॉंग टर्म युजेस. आता व्हॉट आर द लॉंग टर्म युजेस? मी प्लांट घेतलेला आहे, मी लँड घेतलेली आहे, मी मशिनरी घेतलेली आहे. दी मशिनरी इज नॉट फॉर 1 year or 2 year, इट इज फॉर अ लॉंग टर्म. सो युअर लॉंग टर्म सोर्सेस ऑफ फंड्स आर बीइंग यूज फॉर लॉंग टर्म uses of funds, which is good. This is type A kind of organization. And then there is a short term sources of fund. शॉर्ट टर्म लोन आहेत, 6 monthsसाठी, 1 yearसाठी लोन घेतलेले आहेत मी. देन देर आर क्रेडिटर्स, suppliers, vendors who are giving us the supply raw material on credit, let us say 3 months credit. So his expectation would be to get back my money within 3 months time. Okay, after supply. So these are called short term sources of fund. Okay, and what are the short term uses of fund? The inventory management, the inventory which you are having for production. Okay, your salaries of the employees, your electricity bill, your AC bill, your running cost. Okay, that is all short term uses of funds. So as long as your LTS is equal to LTU and STS is equal to STU, that means organization is perfect. It is using long term sources for long term uses, short term sources for short term uses, which is fine. Okay, natural. Type B organization, this is the type of balance sheets where long term sources of funds are more than long term uses of funds. माझ्याकडे लॉंग टर्मसाठी फंड जास्त आहेत, पण युजेस किंवा मी जे फिक्स असेट्स घेणार आहे त्याची रिक्वायरमेंट कमी आहे. नॉट एन इश्यू, फाईन, इट्स ओके. अँड शॉर्ट टर्म सोर्सेस ऑफ फंड्स आर लेस दॅन शॉर्ट टर्म युजेस ऑफ फंड्स. सो या केसमध्ये काय होतं की आय एम ॲडजस्टिंग माय लॉंग टर्म सोर्सेस ऑफ फंड विथ फॉर द शॉर्ट टर्म युजेस ऑफ फंड, विच इज फाईन. म्हणजे माझ्याकडे 10 वर्षासाठी पैसा पडलेला आहे, विच आय हॅव टू रिटर्न आफ्टर 10 years.
आणि माझ्या शॉर्ट टर्म युजसाठी वापरतो, विच इज फाईन. दिस इज टाईप बी ऑर्गनायझेशन. ओके, दिस इज सॉर्ट ऑफ हेल्दी ऑर्गनायझेशन. पण थर्ड टाईप ऑफ बॅलन्स शीट इज टाईप सी. याच्यामध्ये लॉंग टर्म सोर्सेस ऑफ फंड्स आर लेस अँड युजेस आर मोर. म्हणजे काय होते बेसिकली, लॉंग टर्मचे फंड्स तुमच्याकडे कमी आहेत, पण तुम्हाला प्लांट घ्यायचं आहे, तुम्हाला मशिनरी घ्यायची आहे, तुम्हाला एक्सपेन्शन करायचं आहे, तुम्हाला प्रोडक्शन वाढवायचं आहे, अँड यू डोंट हॅव लॉंग टर्म फंड्स. सो या केसमध्ये काय करतात, अँड इफ द शॉर्ट टर्म सोर्सेस ऑफ फंड्स आर मोर दॅन शॉर्ट टर्म युजेस ऑफ फंड. एक लक्षात ठेवा, शॉर्ट टर्म सोर्स ऑफ फंड तुम्हाला 1 वर्षाच्यात परत करायला लागतात, पण ते पैसे जर का तुम्ही लॉंग टर्म असेटसाठी वापरलेत तर इट इज व्हेरी हार्मफुल, इट इज व्हेरी व्हेरी बॅड. इट सूनर ऑर लॅटर दॅट ऑर्गनायझेशन विल फॉल इन टू ट्रबल. तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. सो दिस यू हॅव टू बी केअरफुल वाईल इन्व्हेस्टिंग ऑल्सो इन अ कंपनी. यू शुड मेक शुअर दॅट they are not investing their short term money for the long term uses. Please keep this in your mind. Okay, so this reading a balance sheet is very very important. This is in a simpler way I am trying to explain. Now what is the last point? The net working capital. Now what is the working capital? Working capital is basically my current assets minus current liabilities. जी मायनस करून जी येते, this should be always positive. दिस इज युअर वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटल कशाला लागतं मला, बेसिकली मला जे रनिंग कॉस्ट आहे, मला प्लांट रन करायला जी मनी लागतो, जो पैसा लागतो, तो या वर्किंग कॅपिटलमधनं येतो. सो देर आर 2 रेशिओज. वन इज कॉल्ड CR, करंट रेशिओ, करंट असेट्स डिवायडेड बाय करंट liabilities. Now I talked many times about current assets. What are these current assets? These are basically inventories, cash and bank in the bank balance, advances, debtors, जे कस्टमरला मी विकलेले त्याच्याकडनं येणारे पैसे. This all comes under the करंट असेट्स. वॉट आर करंट लायबिलिटीज? जे क्रेडिटर व्हेंडर लोकांनी जे मला सप्लाय केलेलं आहे, ओके, ॲज अ रॉ मटेरियल फॉर द प्रोडक्शन ऑफ द फिनिश गुड, त्याचं मला परत करायचं आहे. देन देर आर शॉर्ट टर्म लोन्स, जे वर्षभराच्या आत मला त्याचे इंटरेस्ट द्यायचे आणि रिपे करायचं आहे. ओके, सो युअर करंट रेशिओ, दॅट मीन्स करंट असेट डिवायडेड बाय करंट लायबिलिटीज शुड बी 2:1. म्हणजे माझ्याकडे नेहमी असेट्स शुड बी डबल दॅन माय लायबिलिटीज. लक्षात ठेवा, अगेन फॉलोइंग द गोल्डन रूल नंबर 2 ऑफ द फायनान्स. नो व्हॉट इज द क्विक रेशिओ? सी, इन्व्हेंटरी तुम्ही लगेच विकू नाही शकत, और यू कॅनॉट गिव्ह इट बॅक टू युअर व्हेंडर. सो इन्व्हेंटरी कॅनॉट बी लाईक इझिली लिक्विडेबल असेट. ओके, सो त्याला जर मी मायनस केलं आणि फक्त डेटर्स म्हणजे कस्टमरकडनं येणारे पैसे प्लस बँक बॅलन्स जर घेतलं, आणि इफ आय कॅल्क्युलेट CA डिवायडेड बाय CL, देन दॅट कम्स अस क्विक रेशिओ, QR. दॅट रेशिओ शुड बी ॲटलीस्ट 1:1. त्याच्या खाली असेल तर युअर ऑर्गनायझेशन मे गो इन टू ट्रबल अँड देर कुड बी अ क्रेडिबिलिटी गॅप ॲज आय हॅव शोन इन दिस माइंड मॅप. ओके, वेन युअर करंट रेशिओ इज लेस दॅन 1, म्हणजे तुम्हाला इमिजिएटली द्यायचं आहे वर्षभराच्या आतमध्ये, पण तुमच्याकडे येणारे पैसे जे आहेत ते नाही आहेत अवेलेबल, देन यू कॅन लँड इन अ सिरियस कंडिशन. जसं आपण टाईप सीमध्ये बघितलं होतं, टाईप सीमध्ये बॅलन्स शीटमध्ये, की जर तुमच्या लायबिलिटीज जर का परत केल्या जात नसतील आणि असेट्स जर का जनरेट करत नसेल मनी, देन यू कुड बी इन सिरियस प्रॉब्लेम. ओके, आय होप थोडासा लेंदी झाला एपिसोड, पण आय होप तुम्हाला हे थोडं लक्षात आलं असेल. आणि जर तुम्ही हे सगळं तुमच्या पर्सनल फायनान्सची मॅनेज केलं तर आय थिंक युअर लाईफ विल बी इझी. सो परत भेटूयात विथ न्यू टॉपिक इन नेक्स्ट वीक. थँक्यू सो मच. हॅव अ नाईस डे.